नॉन आय टी मधून आय टी मध्ये येणं एवढं सोपं आहे का? काय केलं पाहिजे म्हणजे आपल्याला आय टी मध्ये येता येईल? बरेचसे लोक प्रयत्न करतायत. ते स्वतःच्या जॉबमध्ये सॅटिस्फाईड नाही, पगार भेटत नाही, पैसा भेटत नाही जसा पाहिजे तसा. मग त्यांना असं वाटतं की चला आय टी मध्ये भरपूर पॅकेजेस भेटतात वगैरे. परंतु एक गोष्ट सांगायची की दुरून डोंगरे साजरे, जसं आपण म्हणतो की लांबून असं वाटतं की हा डोंगर खूप चांगला आहे, पण जवळ गेल्यावर तसं नसतं. त्यामुळे तुम्हाला आय-टी मध्ये गेल्यानंतरही पण पूर्ण जॉब सॅटिस्फॅक्शन भेटेल, पैसा भेटेल, परंतु जॉब सॅटिस्फॅक्शन भेटेलच असं नाही. तर ते होऊ नये म्हणून तुम्ही काय करायला पाहिजे? म्हणजे जे काय आहे ते तुम्ही सुरुवातीलाच एखादा कोणीतरी म्हणतंय की आय-टीचा कोर्स करा, हा आय-टीचा कोर्स करा, तो आय-टीचा कोर्स करा आणि मग तुम्ही आय-टी मध्ये एंट्री होऊ शकते. मग होऊ शकते एखादा कोर्स केला, एखादी एंट्री होऊ शकते, एखाद्या कंपनीत तुम्हाला जॉब वगैरे लागू शकतो. परंतु जे जॉब करणार आहे ते तुम्हाला परत सॅटिस्फॅक्शन देणार आहे का? ह्या गोष्टी विचारात घेणं गरजेचं आहे. नंतर असं नको व्हायला, की आय-टीमध्ये गेल्यानंतर परत मग फ्रस्ट्रेशन आलं, की हे काम मला करायचं नव्हतं. मग मला त्रास होतोय वगैरे ह्या गोष्टींचा. ह्या गोष्टी नको व्हायला. तर मग काय करायला पाहिजे? तर त्यासाठी आपण जेव्हा नॉन आय-टी मधून आय-टीमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हाच जास्त विचार करणं गरजेचं आहे, की नेमका कोणता कोर्स करायला पाहिजे आणि नेमकं कोणत्या फील्डमध्ये जायला पाहिजे. उगाच एखादी खूप डिमांडिंग किंवा खूप मार्केट असलेलं टेक्नॉलॉजी आहे ती शिकायची आणि त्याच्यात आपण जायचं. तर ह्या गोष्टी न करता माझ्या मते जे आपण सध्या काम करतोय त्याच्यावरती जास्त फोकस करून आपण याचा युटिलायझेशन कसं जास्तीत जास्त करू शकतो आणि त्याचा आपण आय-टी मध्ये जाण्याचा साठी कसा प्रयत्न करू शकतो ह्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. आता काय झालं ना, काल एक मी डिस्कशन करत होतो, एक डेटा सायंटिस्ट होण्यासाठी प्रयत्न करतोय, म्हणजे नॉन आय-टी मध्ये आहे, फार्मा कंपनीमध्ये. झालंय बी फार्म. त्यानंतर फार्मा कंपनीमधून त्यांना इकडे आय टी मध्ये यायचे. तर साधारण ह्या गोष्टी करण्यासाठी मग कोणीतरी म्हटलं असेल की तुम्ही डेटा सायंटिस्ट वगैरे करा किंवा अजून काही डेटा अनालिस्ट वगैरे असे काही कोर्सेस आहेत ते करू शकतात. परंतु ह्या गोष्टी तुम्हाला करण्याच्या अगोदर तुम्ही सध्या काय काम करत आहे ते महत्वाचं आहे. मग मी जेव्हा डिस्कशन करत होतो तेव्हा मला समजलं की तो फार्मा कंपनीमध्ये ॲज अ काइंड ऑफ अनालिस्ट काम करतो, जिथं ते डेटा कलेक्शन वगैरे थोडंफार आणि डेटा रिसर्च करायचं आणि अनालिस्ट करायचं. क्लिनिकल रिसर्च टाईपचं काम आहे. जिथे थोडंफार रिसर्च टाईपचं वर्क जे असेल त्याच्यावरून काहीतरी डिसिजन किंवा इन्साइट्स काढायचे डेटाचे रॉ डेटावरनं आणि ते बिझनेस लीडर्स किंवा जे स्टेक होल्डर्स असतात त्यांना द्यायचे. तर त्या पद्धतीचं काम होतं. तर अशा पद्धतीचं जर काम असेल तर नक्कीच याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे डेटा सायंटिस्टमध्ये जायचं असेल आणि झिरो प्रोग्रामिंग नॉलेज आहे. कम्प्युटरचं वगैरे काही नॉलेज नाही जास्तीत जास्त. फक्त एक्सेल यूज केलेलं आहे. मग बोलण्यात त्यांना असं समजलं की इंटरेस्ट तर आहे. डेटा रिसर्च वगैरेचा भरपूर नॉलेज आहे. मग डोमेन एक्सपर्टीजचा यूज करून आपण कशा पद्धतीने आपण डेटा सायंटिस्टकडे जाऊ शकतो. त्याचं थोडंफार डिस्कशन आम्ही केलं, की त्याच्यात मी सांगितलं, की तुम्ही जे काय आहे तुमचा एक्सपिरियन्स, करंट एक्सपिरियन्स, तोच एक्सपिरियन्स ॲज अ डेटा सायंटिस्टच्या पोझिशनला रिलेट कसा करू शकतात आणि कोणत्या कोणत्या पद्धतीने तुम्ही सांगू शकता, की ॲज अ डेटा सायंटिस्ट मी काम करत होतो ॲज अ ज्युनियर डेटा सायंटिस्ट आणि आणि मग तुम्ही तो जो एक्सपिरियन्स आहे तोच कसा पुढे आय टीमध्ये घेऊ शकतो त्यासाठी थोडं मार्गदर्शन केलं आणि त्यात असं समजलं की मग कोर्सेस करायचे आता. कोर्सेस पण विदाऊट एनी कोर्सेस आपण काही डायरेक्टली आय टीमध्ये एंट्री करू शकत नाही. त्यासाठी जर तुम्हाला काहीच आय टीचा काहीच गंध नाही म्हणतोय आपण, की काही कोर्सेस किंवा टेक्नॉलॉजी माहीत नाही, तर तुम्हाला काहीतरी कोर्सेस तर करावं लागणार आहे. मग कोणते कोर्सेस करायचे? आता बाहेर ज्या इन्स्टिट्यूट आहे त्या काय करतात ना, की कोर्सेस आहे त्यांच्याकडे, डेटा सायन्सचे कोर्सेस आहे किंवा डेटा अनालिटिक्सचे कोर्सेस आहे. परंतु काय होतं ना, की त्यांचे जे कोर्सेस आहे ना 6 महिने ते 1 वर्ष जवळपास त्यांचे कोर्सेस आहे असे. म्हणजे कमीत कमी 6 महिने तरी आहे, की ते मग काय करतात बेसिकपासून पूर्ण शिकवतात. मग बेसिक शिकले, मग त्यानंतर थोडंफार ॲडव्हान्स 1-2 कोर्सेस घेतले आणि मग त्याच्यानंतर शेवटी प्रोजेक्ट देतात. मग त्याच्यानंतर म्हणजे जवळ-जवळ 3-4 महिने ते फक्त शिकवण्याचं काम करतात. त्याच्यानंतर एखादा प्रोजेक्ट देतात. मग ते प्रोजेक्ट झाल्यानंतर मग ते मॉक इंटरव्ह्यू वगैरे त्या प्रकारचा तयारी करून घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे याच्यात 6-7 महिने, 8 महिने, 10 महिने असे निघून जातात. म्हणजे जर तुम्हाला एखादी गोष्ट शिकायची तर जवळपास 8-10 महिन्यांचा अवधी तुम्हाला लागू शकतो. तर हे गोष्टी मला जरा पटत नाही, की कारण खूपच टाईम कन्झ्युमिंग गोष्टी आहे आणि याच्यात भरपूर गोष्टी शिकवल्या जातात. म्हणजे आता तुम्ही डेटा सायन्सचा जो कोर्स बघितला एखाद्या याचा तर ते काय शिकवतात? ते एक्सेल शिकवतात, एसक्यूएल शिकवतात, पायथॉन शिकवतात, मग ते पॉवर बीआय शिकवतात.
नंतर टॅब्ल्यू शिकवतात आणि अजून अपाचे स्पार्क, मायक्रोसॉफ्ट अझूर वगैरे ह्या भरपूर गोष्टी शिकवतात. आता ठीक आहे, ह्या गोष्टी लागतीलही, परंतु तुम्हाला जर असं वाटलं की ह्या सर्व गोष्टी करून मग तुम्ही डेटा सायन्सच्या रोलला अप्लाय करणार आहे, तर त्याच्याऐवजी माझं असं म्हणणं आहे की जर तुम्हाला जॉब असेल सध्या, तुमचा सपोज 8 ते 9 तास जॉब आहे आणि तुम्हाला 1 ते 2 तास अवधी भेटत असेल दिवसाचा, की ज्या वेळेत तुम्ही शिकू शकता काहीतरी नवीन टेक्नॉलॉजी, तर मी म्हणतो की असे 6-7 महिन्याचे किंवा 6 महिन्यापेक्षा जास्तचे कोर्स लावण्यापेक्षा जो 3 महिन्याचा कोर्सेस आहे ते लावा. किंवा ऑनलाईन एवढे कोर्सेस अवेलेबल आहे. udemy.com वर आहे, coursera.com वर आहे. हे जे कोर्सेस आहे ना, बरेचसे फ्री कोर्सेस पण आहे, काही पेड कोर्सेस आहे. Udemyचे भरपूर सोर्सेस असतात, 300-400 रुपयात ते कोर्सेस भेटतात. तुम्ही ते कोर्सेस सर्च करा आणि त्या कोर्सेस करून तुम्ही 2 तास जर तुम्ही देऊ शकत असाल, तर स्वतःला तुम्ही ते कोर्सेस पटकन शिकू शकतात. म्हणजे जर एसक्यूएल शिकायचं झालं तर 10 ते 12 दिवसात एसक्यूएल शिकून होईल. त्यानंतर पुढं पायथॉन शिकायचं झालं तर 1 ते 1.5 महिन्यात पायथॉन शिकून होईल आणि एखादा प्रोजेक्ट होईल तर अजून एखादा महिना जाईल. म्हणजे जवळपास तुम्ही 1 ते 2 महिन्यात बऱ्याच गोष्टी तुम्ही डेटा सायन्सच्या रिलेटेड करू शकतात. आणि त्यानंतर मग तुम्ही अजून बाकीचे अजूर वगैरे ह्या गोष्टी पण शिकू शकतात. याला पण भरपूर ऑनलाईन कोर्सेस अवेलेबल आहे मार्केटमध्ये, जे तुम्ही करू शकतात आणि कमी खर्चात आहे. म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही खूप सारे असे इन्स्टिट्यूटला पैसे देण्यापेक्षा ऑनलाईन जे कोर्सेस आहे, युट्यूबवर पण आहे भरपूर कोर्सेस किंवा udemy.com, courseraवर आहे. तिथे जा. तिथे जाऊन सर्च करा, डेटा सायन्सचा ट्रॅक पकडा किंवा डेटा अनालिसिसचा ट्रॅक पकडा आणि ते कोर्सेस करा. आता जेव्हा तुम्ही आय-टीमध्ये येण्याचा विचार करता, तेव्हा नेमकं काय करायला पाहिजे की कोणते कोर्सेस घ्यायला पाहिजे? याचं थोडं अनालिसिस करा. म्हणजे डायरेक्टली एखादा कोर्स कोणतरी म्हणतं की या कोर्सला भरपूर डिमांड आहे म्हणून तुम्ही तो कोर्स करू नका. थोडं स्वतःचं अनालिसिस करा. तुम्हाला काय सुटेबल होतं? तुम्हाला जे आहे ते वर्क सुटेबल होईल का? असं नको व्हायला की शिकल्यानंतर हे गोष्टी इंटरेस्टिंग नाही असं वाटतं. म्हणजे आता बरेचसे लोक असतात की शिकतात एखादी टेक्नॉलॉजी, परंतु त्यांना त्यात इंटरेस्ट येत नाही आणि मग ते पुढे जात नाही. मग त्यांची जेवढी जशी पाहिजे तशी ग्रोथ होत नाही. मग त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे? त्यासाठी थोडंसं अनालिसिस करा. Googleवर सर्च करा, YouTubeवर सर्च करा की नेमकी पर्टिक्युलर टेक्नॉलॉजी कोणती आहे. आता तुम्ही आय-टीमध्ये बघितलं तर भरपूर अशा टेक्नॉलॉजीज आहेत. जसं की डेटा सायन्स आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग, त्यानंतर डेटा अनालिटिक्स किंवा डेटा अनालिस्ट, त्यानंतर डेटा अनालिस्ट, त्यानंतर वेब डेव्हलपमेंट, सायबर सिक्युरिटी, कम्प्युटर नेटवर्किंग, सेल्स फोर्स, ERP वगैरे आहे, ते स्नोफ्लेक वगैरे डेटाबेस रिलेटेड असे बरेचसे टेक्नॉलॉजी आहे. सॉफ्टवेअर टेस्टिंग आहे, ज्यांना प्रोग्रामिंगमध्ये काही करायचं नसेल त्यांनी. तर असे बरेचसे ट्रॅक्स आहेत. त्या ट्रॅक्सपैकी तुम्ही काहीतरी चूज करा, जे तुम्हाला असं वाटतं की हां, ह्या गोष्टीमध्ये मला इंटरेस्ट वाटतो. त्या गोष्टीकडे जाण्याचा प्रयत्न करा. यासाठी थोडं इनिशियल अंडरस्टँडिंग किंवा इनिशियल असेसमेंट म्हणतो स्वतःचं करा आणि ह्या टेक्नॉलॉजीबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करा. ह्या नेमक्या टेक्नॉलॉजी काय आहे आणि मग तुम्हाला त्याच्यात जर इंटरेस्ट वाटत असेल, तर त्या गोष्टीकडे पुढे जा. मग याने काय होईल ना, की तुमचा ट्रॅक जर राईट असेल, तर तुम्हाला अपॉर्च्युनिटीज पण भेटतील आणि तुमचं एक्सपर्टीज वाढेल. त्यासाठी तुम्ही तुमचं करंट जे नॉलेज आहे, करंट डोमेन नॉलेज, ते त्याचा जास्तीत जास्त तुम्ही कसं यूज करू शकता, ते बघा. आता बऱ्याच वेळा काय होतं, की नॉन आय-टी मधून आय-टी मध्ये गेलेले लोक आहेत. त्यांनी काय फॉलो केलं, कोणत्या गोष्टी फॉलो केल्या, त्यांच्याशी डिस्कस करा. ते महत्त्वाचं आहे. त्यांनी काय प्रयत्न केले, त्यांनी कोणत्या गोष्टी शिकले, त्याचा तुम्हाला फायदा होईल. म्हणजे की कोणीतरी एखादा असं असेल तुमच्या ओळखीचा, की ज्याने खरंच एखाद्या नॉन आय-टी मधून आय-टी मध्ये गेला. तर माझ्या काही ओळखीच्या आहेत. त्यांना मी असा प्रयत्न करतोय, की आपल्या चॅनलवरती आणण्याचा प्रयत्न करतोय. त्यांचा जो जर्नी आहे नॉन आय-टी मधून आय-टी मध्ये येण्याचा, तो आपल्या सर्वांशी शेअर करता येईल, असा मी प्रयत्न करतोय. आहे काही जण जे इथे तयार आहेत त्यांचा अनुभव शेअर करण्यासाठी. जर तुम्हाला असे व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की हा असे व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल असतील. जेणेकरून असे काही ट्रॅक्स आहेत, वेगवेगळे ट्रॅक्स आहेत. सपोज वेब डेव्हलपमेंटचा ट्रॅक आहे, मग त्याच्यात नेमक्या कोणत्या टेक्नॉलॉजी शिकल्या पाहिजे, ज्या डिमांडिंग आहे वगैरे. आणि त्यात कुठले कुठले कोर्स करायला पाहिजे, ह्या गोष्टी मी इथे सांगण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्हाला असे व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. तर अशा पद्धतीने थोडंफार प्रयत्न करायला हरकत नाही. नॉन आय-टी मधून आय-टी मध्ये येण्याचा प्रयत्न असेल. माझं असं म्हणणं आहे की तुमच्या पर्टिक्युलर क्षेत्रातच जास्तीत जास्त कशी ग्रोथ करता येईल, त्यासाठी प्रयत्न करायला काय हरकत नाही. नॉन आय-टी मधून आय-टी मध्ये आल्यानंतर परत झिरोपासून स्टार्ट होते, एवढं लक्षात राहू द्या. आणि मग त्यानुसार थोडंफार स्ट्रगल आहे जे, म्हणजे असं एवढं काही गोष्टी सोप्या नसतात. तर एवढंच पॉईंट सांगायचे होते मला. आशा आहे जे काही पॉईंट्स मी मांडले ते तुम्हाला पटले असतील. काही क्वेश्चन्स असतील तर कमेंटमध्ये टाकू शकतात. धन्यवाद.